शाळेत लेच लांब जायला लागतं रे यातनी. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो. तुमचं पुन्हा एकदा गावावरून स्वागत करतो. आणि लेच लांब पकडायला लागतं. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असा टॉपिक काय नाही म्हणजे, तर डायरेक्ट आता व्हिडिओ स्टार्ट केले. कुठेतरी जातो आहे तर बघूया. भरपूर दिवसाने आलो आहे ना, म्हणून टॉपिक काय नाही. पहिले प्रत्येककडे जातो, नंतर तुम्हाला सांगतो टॉपिक काय आहे तो. मग ठरवू आम्ही. स्टँड आहे ना आमचं जरा बरोबर नाही, लेस पकडायला लागतं लांब. तर मित्रांनो हे बघा, गावाजवळ केलेली शेती. ही नाचणी आणि वरी आहे रे. कंच कुडात ही बघ, कंच पण आहेत आणि वरी अशी कशी लाल लाल झालेली. हा ती वेगळी. बघा तिकडे भात आहे. कुणाकुणाचं काय माहिती, मिक्स आहे सर्वांचं, एकाच नाही कुणाचं. ते बघा तिकडं केलटी पाकटवायला आलेत ते बाबा. दिसत आहेत ना. गवत बघा किती रस्त्याच्या बाजूला झालंय. ए प्रत्येक मग इकडे पण दाखवतो, ह्या साईडला पण आहे. इथली तुम्ही व्हिडिओ बघितलीच असाल, ती भात नाचणी लावताना वेलीची शुभमनी केलेली व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, हा काय आहे जोंधला. तर ह्याचा उपयोग ना आमच्या इकडे कशासाठी करता बरे आपण. हा तुळशीचे लग्न असतात ना, म्हणजे तुळशी विवाह, ते नवरा बायको करा. हे बघा ही नाचणी बघा, पाऊस पडतो ना त्यांच्या वारा येतो त्याची झोपते पाऊस पडला की. नंतर आताच्या वेळेला असंच असतं बघा. त्याच्यामुळे हे भार नको यायला ना, त्याच्यासाठी बांधलेलं असतं. मी भरपूर व्हिडिओ मध्ये सांगितलंय. हे बघा, हे आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला टॉपिक म्हणजे हाच आहे. इकडे तेवढ्या एरियात फिरणे गावात आता चालू आहे. मी अजून कुठे गेलो पण नाही. आलो तिथे डायरेक्ट प्रतीकच्या इथे झालोय. आणि आज काय आहे रे, पितृ अमावस्या काय बोलतात मला पण नाही मॅडम माहित. अमावस्या काय बोलतात ते काव करतात ना, ते आता प्रतीक करणार आहे. आता बघूया आपण, लय मजा येईल. हे बघा प्रतीकच्या घराजवळ बघा फुल झाड आहेत ना. ही शोची झाडे आहेत. पहिली आमच्या इकडे असायची. काय फसवत ही झाडे आमच्या इथे असायची. इथली पहिली लाल पानवाली पण, ती पिवळीवाली पण. जुना घर होता त्या तिथं वटीवर होती बघ, बाटलीमध्ये. ह्याला काय माती माहितीये? मला माहिती आहे. हा झालेला कधी दिवाळीच्या वेळेला त्या आजीने सांगितलं बार पेटवू नका, घाबरेल माझा पण. तर मित्रांनो बघा, ही सीडी लावला नाही त्यांनी, आता वर चढेल. आणि उद्यापासून मग दसरा. उद्यापासून दसरा चालू होईल ना. माझा भाचा घरात गेला. हे बघा तिघ जण इथे आहेत. एक हा इथे, एक आहे आणि अजून एक कुठे गेला. तेजस कुठे आहे व्हिडिओ काढणारा. मित्रांनो बघा, हा भंगारवाला आलाय. ही टीव्ही कुणाकडची आहे? ह्याच्याकडची आहे का काय? मी सांगतो ही रिटर्न घेऊन. नाही ती तेलांच्या तिथे आहे ना, ती लय मोठी आहे सोनीची. अरे लवकर ये तरी प्रतीक, दाखव रे काय काय आहे तो. मित्रांनो आता आलाय प्रतीक. हे बघा, हे अशा प्रकारे दिले जातं. तुम्हाला माहितीच असेल, सगळ्यांच्या गावामध्ये, सर्वांच्या गावामध्ये करतात. पोल्या बिल्या मी केल्या सगळं जेवण. अरे हो बाबा, आम्ही कुठे बोलतो पार्सल मागवलं झोमॅटो वरून, इकडे येत पण नाही. ए डाय वरती जा. ए शिडी पकड, ती शिडी नाही. हाय वर चढलाय तर नाही सांडणार. सांडला तर दूध पियेल तू. दूध पियल वरच्यावरून. बघा कावला आला पाहिजे पक्का. अच्छा का बघा प्रतीक. त्याला कौल लावाय घे ना खाली, तो वरना येईल खाली. नाही तर मी काढलाय.
दुसरा घ्यायचा नाही तर दगड ठेवली तर वरना कुणाच्या डोक्यात पडल. अरे ये का नारळाला तर पाणी चिंबरतच का काय. पियाला असता तो पण नाही मग गाव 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 आबा आला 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 काय माहित. अरे ये नुका तुझ्या आयला बराबर उतार. दूध टाकलाच काय तांदूळ टाकलेस काय मग तेच बोलतोय. हा कोणाचा काय माहिती. अबे त्याचा पण खराब झाला आता दूध आता. काय खाली हे ठेवलं की संपला. चला मित्रांनो आता आम्ही घरात जातो. मित्रांनो वाजले 11:15 आणि बघा ऊन बघा किती भरपूरच ऊन आहे. आणि सांगितलं नाही पण गावाला ऊन आहे नाही ते आलोच नसतो रे मी. झाला आता मित्रांनो काव काव करून तिथं प्रत्येकच्या तिथे. आता पाऊस 2-3 दिवस होता तो लागला नंतर ही झाला. हे बघा इथली व्हिडिओ केलेली आणि अरे आज गेलो ना हिरव्याला तर आजच खायला लागतील. हा आजच काय लागते उद्या दसरा आहे ना. कालच गेलो त्या दिवशी. हा जिग्नेश काय दसरा बिसरा काय नाही जिग्नेश साठी उपास काय नसतात. ह्याच्यात नाही का हे काकड्या ह्याच्यात नाही काकड्या अजून गुंदावलं नको. काय आलं तुम्हीच खाते गुंडाला काय नाही होत. राहू दे तिकडे. मी कधी आयुष्यात चोरल्या नाही काकड्या. आपल्या गावी इथं आहेत भरपूर. तर मित्रांनो आता जाऊया आपल्या आमच्या इथे हे बघ घरटा आहे इथं कुठेतरी. कोटा हा बघ कपल होते ते कपल. हा बघ हा या फांदीला बे हाय हा दिसत नाही. तर मित्रांनो हाय इथं भुरली आहे ना रे ती. दाखवूया भरली तुम्हाला. नव्हती. तर मित्रांनो आयुष्यांचा आवाड आहे हा. हे गवत बघ किती आहे आतमध्ये. हा बघा गणपतीचा अननस पण नाही झाले. हा बघा घरटा इथं. कोणता पक्षी होता रे तो. म्हातारी काली करते बघा कोरफड ती गावात घेऊन आले. करते वाटतं ती घरटा. हे बघा काय काय आहे कढीपत्ता. हा बघ पेरू काढायला आला इथे. गुलाबाचं झाड. वांगी झाली नाही काय. मिल्ला पेरू काय रे दाखव. त्या असू दे मनीर मान तडकल बाकी काय. मस्त आहे पेरू आता मी खाणार. घरट बनवतोय तुम्हाला वाटतं तो. काय हाय बघू काय. बघ नाही बनवताय. बघ तर नाही नारळीची झापं काढ नाही. नारळीची धाप आहे हिला काय माणूस आहे. नारळीची धाप. अरे तो काय करू नको हलू नको. त्याचा होलच नाही. चल हे बघा ही कसली झाड तरी सांग सांग. तेरीची आहे. माग काय सांगितलेलं व्हिडिओ मध्ये जाऊ दे आता मी नाही सांगत. तेरीचीच आहे. वडीचे चला. वाटते. तर मित्रांनो हा बघा या साईडून आमचं घर मला घेतला मी आणि आमचा वाडा. ते कोलेरू होता जाऊन काय. आणि घर दाखवतो ना. सर्व साईडून कागद लावलेली आहेत. कोण कोण आहे बा अजून याची फाट आतमध्ये जायला. कसा उभा बघ कसा आहे. आणलीस. तर मित्रांनो बघा किती घर चांगला बांधला ना तरी घराला कागद लावायच लागतात. झोपडी आहे आमच्या इथली. पप्पा कागद कधी काढणार हो. वाई हो आलो आता सुट्टी आहे तर आलो. ही बघा ही आमच्या जिगूची KTM. हे जेव्हा जिगू त्याच्या आयटमला फिरायला यायचा इथे बसून. इथं तो बसायचा इथं मी पाठी बघायचा. मस्त दिसत ना काय रे. तर
मित्रांनो बघा हा ह्या गायला झालेला आहे वासरू शनिवारीला. कधी झालेलं? गणपतीच्या दिवशी झालं ना रे, 7 तारखेला. त्याचं अजून आम्ही नाव नाही ठेवलं. अरे या पुढे कुठे ये इकडे पुढे. हे शेंबडा आहेच रे. शेंबूड बघ नाकात किती आहे. हे दुसरा कुठे आहे? तिकडे आहे काय? कोपऱ्यात बसलाय काय तो मोर्या? छोटा बाबू तो त्या साईडला आहे. ही बघताय बघ कशी येईल धावत तुमच्यावर. ही बघ शनिवारी बाबा टायमाला दोरात कुठला ना. मी भारत ऐकलं मला नाही मारणार. ये इकडे तरी जरा टॉर्च बघा मित्र. ही शनिवारी तो तिकडं मोर्या. अगं थांब ग बाय. कोण कोण को हिला धर हिला धर हिला धर पाठी धर हिला टॉर्चला धर. घाणेरडी कुठली बिस्किट नाही खा. नाही बिस्किट आणली नाही ना. तर मित्रांनो आमची गुरु बिस्किटा खातात. बिस्किटा कुरकुरा सर्व. वाड्यातच आहे. हा सेम बाबू सारखाच आहे मारकुट्या. अहो इकडचा कलर पण त्याचा बाबू सारखाच झाला. तर मित्रांनो ह्याचं नाव आहे मोर्या. काय बघ माझ्यासोबत ही आमची तांबू. टाटा. उजेड पाहिजे होता रे. ह्या फ्लॅश लाईटनी बरोबर दिसत नाही. तो नाही रे. म्हणजे याचा ओरिजिनल वाला पाहिजे. म्हणजे आपला कसा नॅचरल वाला पाहिजे. हे काय बॅटरीचं काय. थांब जरा राहू देतात. हा जेवली सर्व. हे बाबा इकडे या मस्त आहे एकदम गुबगुबी. खात का नाही ते काय दूध पितो नुसता. एकटा विचारा घरात. काय काय दुसरं ही मार फोकस मार त्याची. इकडे दाखव जरा रे. दिसते का व्हिडिओ मध्ये? तर मित्रांनो व्हिडिओच्या म्हणजे कमेंट मध्ये सांगा की याचं नाव काय ठेवायचं ते प्रत्येकाने. कारण का मागची जी म्हणजे आमची गाय होती ना छोटीवाली तिचं नाव पण आम्ही युट्यूबच्या ह्याच्यातूनच ठेवलं. म्हणजे कमेंट मध्ये केलेलं नाव सर्वांनी कमेंट करून सांगितलेलं. तर तिचं नाव पण नाही ठेवलेलं आम्ही आमच्या ह्याच्यात नाही ठेवलेलं. तर तिचं पण नाव ह्याच्यावरच ठेवलं कमेंट करून सांगितलेलं त्याच्यामुळे. तर ह्याचं पण नाव सांगा तुम्ही. आम्ही ठेवणार होतो पण आम्ही बोललो की आपण विचारूया नंतरच मग कमेंटच्या द्वारे जे नाव येईल ना ते आपण ह्याला देऊया. म्हणजे ते नाव एखादं आवडेल ते कुणाचं ते आपण ह्याला ठेवू. मस्त आहे. बैलगाड्याला पलूया काय दोघांना.
बरोबर समजतो रे ना. ती असते ना लगेच चाटला नसती. नांगराला कालशील का नाही काय माहित. तर मित्रांनो आता आलो वरती गॅलरीमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओचा काही टॉपिक बिपिक नव्हता, असंच मी बोललो सहज व्हिडिओ बनवूया आपण असं तिकडे फिरतोय तर त्याच्यामुळं अजून काही गेलो नाही पुढे. आता सकाळी आलो घरी आणि बोललो असं जातोय तर बाहेर तर असाच बनवतो व्हिडिओ सहज. तर सहजच असा फिरवत होतो इकडे तिकडे कॅमेरा. तर मित्रांनो त्या वासराचं नाव काय ठेवायचं तुम्ही कमेंटद्वारे कळवा मला. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असतील आमच्या चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटत राहू. तोपर्यंत टाटा बाय बाय.